स्वाध्याय वर्ग 8वा विषय विज्ञान पाठ 3 बल व दाब। प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा। SI पद्धतीत बलाचे एकक रिकामी जागा हे आहे। डाइन न्यूटन जूल। SI पद्धतीत बलाचे एकक न्यूटन हे आहे। आपल्या शरीरावर हवेचा दाब रिकामी जागा दाबा इतका असतो। वातावरणीय समुद्राच्या तळावरील अंतराळातील। आपल्या शरीरावर हवेचा दाब वातावरणीय दाबा इतका असतो। एखाद्या वस्तूकरिता वेगवेगळ्या रिकामी जागा द्रवात प्लावक बल रिकामी जागा असते। एकसारखे घनतेच्या भिन्न क्षेत्रफळाच्या। एखाद्या वस्तूकरिता वेगवेगळ्या घनतेच्या द्रवात प्लावक बल भिन्न असते। दाबाचे SI पद्धतीतील एकक रिकामी जागा आहे। N/m³, N/n², kg/m², Pa/m²। दाबाचे SI पद्धतीतील एकक N/m² आहे। प्रश्न दुसरा, सांगा पाहू माझा जोडीदार। अ गट, ब गट। अ गटामध्ये 1 द्रायू, 2 धार नसलेली सुरी, 3 अणकुचीदार सुई, 4 सापेक्ष घनता, 5 हेक्टोपास्कल। ब गटामध्ये जास्त दाब, वातावरणीय दाब, विशिष्ट गुरुत्व, कमी दाब, सर्व दिशांना सारखा दाब। द्रायू सर्व दिशांना सारखा दाब, धार नसलेली सुरी कमी दाब, अणकुचीदार सुई जास्त दाब, सापेक्ष घनता, विशिष्ट गुरुत्व, हेक्टोपास्कल, वातावरणीय दाब। प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा। पाण्याखाली प्लॅस्टिकचा ठोकळा सोडून दिला तो पाण्यात बुडेल की पाण्याच्या पृष्ठभागावर येईल? कारण लिहा। प्लॅस्टिकचा तुकडा पाण्यात बुडेल की पाण्याच्या पृष्ठभागावर येईल हे प्लॅस्टिकच्या तुकड्याचे वजन व त्यावर कार्य करणारे पाण्याचे प्लावक बल यावर अवलंबून आहे। प्लॅस्टिकच्या तुकड्याचे वजन त्यावर कार्य करणाऱ्या प्लावक बलापेक्षा जास्त असेल तर तो तुकडा पाण्यात बुडेल, पण वजन कमी असेल तर तो तुकडा पाण्याच्या पृष्ठभागावर येईल व तरंगत राहील। तिसरी शक्यता विचारात घेता ठोकळ्याचे वजन व प्लावक बल समान असल्यास तो ठोकळा पाण्याच्या आत तरंगत राहील। माल वाहून नेणाऱ्या अवजड वाहनांच्या चाकांची संख्या जास्त का असते? दाब
बरोबर बल भागिले क्षेत्रफळ. ह्या सूत्रानुसार माल वाहून नेणाऱ्या अवजड वाहनांच्या चाकांची संख्या जास्त ठेवल्यास ह्या वाहनांचे वजन म्हणजेच बल जास्त क्षेत्रफळावर कार्य करते. कार्य करणारे बल तेवढेच, पण ज्यावर बल प्रयुक्त केले आहे ते क्षेत्रफळ वाढल्यामुळे प्रत्येक चाकावर पडणारा परिणामी दाब कमी होतो व वाहन सहज पुढे सरकते. ई. आपल्या डोक्यावर सुमारे किती हवेचा दाब असतो तो आपल्याला का जाणवत नाही? आपल्या डोक्यावर 1 ॲटमॉस्फिअर दाब असतो, म्हणजे 10⁻³ मिलीबार एवढा दाब असतो. अर्थात 16 किलोमीटर उंच हवेच्या स्तंभाच्या दाबा एवढा प्रचंड दाब असतो. हा प्रचंड दाब आपण सतत डोक्यावर बाळगत असतो, परंतु तो आपणास जाणवत नाही, कारण आपल्या शरीराच्या पोकळीमध्येही हवा असते. रक्तवाहिन्यांमध्ये रक्त असते, त्यामुळे शरीराच्या आतून कार्य करणारा हवेचा दाब व वातावरणाचा दाब संतुलित होतो व परिणामी हा दाब आपणास जाणवत नाही. प्रश्न 4. असे का घडते? अ. समुद्राच्या पाण्यापेक्षा गोड्या पाण्यात जहाज अधिक खोलीपर्यंत बुडते. नदीच्या पाण्याची घनता समुद्राच्या पाण्याच्या घनतेपेक्षा कमी असते, त्यामुळे जहाजाच्या तळावर कार्य करणारे प्लावक बल जहाज नदीमध्ये असल्यास कमी असते. ऊर्ध्व दिशेने कार्य करणारे प्लावक बल कमी असल्यामुळे नदीच्या पाण्यात जहाज अधिक खोलपर्यंत बुडते. आ. धारदार चाकूने फळे सहज कापता येतात. दाब बरोबर बल भागिले क्षेत्रफळ. ह्या सूत्रानुसार आपल्या हातामुळे निर्माण झालेले बल चाकूमुळे फळावर कार्य करते. चाकू धारदार असल्यामुळे व हे बल कमी क्षेत्रफळावर कार्य करत असल्यामुळे फळावर कार्य करणारे परिणामी बल अधिक होऊन फळ सहज कापले जाते. ही धरणाची भिंत तळाशी रुंद असते. पाण्याचा दाब एकाच पातळीत सर्वत्र सारखा असतो, परंतु द्रवाच्या खोलीप्रमाणे दाब वाढत जातो. अर्थात धरणाच्या तळाशी भिंतीवर कार्य करणारा पाण्याचा दाब सर्वाधिक असतो. जसजशी खोली वाढत जाते तसतसे भिंतीवर कार्य करणारा पाण्याचा दाब वाढत जातो. हा वाढणारा दाब सहज पेलता यावा यासाठी धरणाच्या भिंती तळाशी रुंद असतात. ई. थांबलेल्या बसने अचानक वेग घेतल्यास प्रवासी मागच्या दिशेला फेकले जातात. प्रत्येक वस्तूत जडत्व असते, म्हणजे स्वतःची स्थिती कायम ठेवण्याची प्रवृत्ती असते. स्थिर वस्तू स्थिर राहण्याचा प्रयत्न करतात, तर गतिमान वस्तू आपली गती कायम ठेवण्याचा प्रयत्न करतात. वस्तूची स्थिती बदलण्यासाठी बळाची आवश्यकता असते. या गुणधर्मानुसार बसने वेग घेतला तरी बसमधील प्रवासी मात्र स्वतःची स्थिती कायम ठेवण्याचा प्रयत्न करतात.
म्हणजेच बस बरोबर पुढे सरकण्यासाठी विरोध करतात. बस पुढे गेली तरी प्रवासी मागे राहतात, म्हणजेच मागच्या दिशेने जातात. म्हणूनच बसने अचानक वेग घेतल्यास प्रवासी मागच्या दिशेला फेकले जातात. प्रश्न 5वा. खालील सारणी पूर्ण करा. वस्तुमान, आकारमान, घनता. वस्तुमान 350, आकारमान 175, घनता बरोबर वस्तुमान भागिले आकारमान. या सूत्रानुसार 350 भागिले 175 बरोबर 2. आकारमान 190, घनता 4. वस्तुमान बरोबर आकारमान गुणिले घनता. या सूत्रानुसार 190 गुणिले 4 बरोबर 760. धातूची घनता, पाण्याची घनता, सापेक्ष घनता. पाण्याची घनता 10 क्यूब, सापेक्ष घनता 5. धातूची घनता बरोबर सापेक्ष घनता गुणिले पाण्याची घनता. या सूत्रानुसार 5 गुणिले 10चा घन बरोबर 5 गुणिले 10 घन. दिलेल्या सूत्रानुसार 2 घनता दिल्या असता तिसरी घनता काढता येते. धातूची घनता 8.5 गुणिले 10 क्यूब, पाण्याची घनता 10 क्यूब. सापेक्ष घनता बरोबर धातूची घनता भागिले पाण्याची घनता, म्हणजेच 8.5 गुणिले 10 क्यूब भागिले 10 क्यूब बरोबर 8.5. वजन, क्षेत्रफळ, दाब. क्षेत्रफळ 0.04, दाब 20,000. वजन बरोबर दाब गुणिले क्षेत्रफळ. 20,000 गुणिले 0.04 बरोबर 800. वजन 1500, क्षेत्रफळ 500. दाब बरोबर वजन भागिले क्षेत्रफळ. या सूत्रानुसार 1500 भागिले 500 बरोबर 3. प्रश्न 6वा. एका धातूची घनता 10.8 गुणिले 10 क्यूब किलोग्राम पर मिली क्यूब आहे, तर धातूची सापेक्ष घनता काढा. सापेक्ष घनता बरोबर धातूची घनता भागिले पाण्याची घनता. धातूची घनता बरोबर 10.8 गुणिले 10 क्यूब, पाण्याची घनता बरोबर 1 गुणिले 10 क्यूब. म्हणून 10.8 गुणिले
10 क्यूब भागिले 1 गुणिले 10 क्यूब बरोबर 10.8 किलोग्राम पर मिली क्यूब। प्रश्न 7वा, एका वस्तूचे आकारमान 20 सेंटीमीटर क्यूब आणि वस्तुमान 50 ग्राम आहे। पाण्याची घनता 1 ग्रॅम सेंटीमीटर मायनस क्यूब असेल तर ती वस्तू पाण्यावर तरंगेल की बुडेल? वस्तूची घनता बरोबर वस्तुमान भागिले आकारमान बरोबर 50 भागिले 20 बरोबर 2.5 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब। पाण्याची घनता बरोबर 1 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब, अर्थात वस्तूची घनता पाण्याच्या घनतेपेक्षा जास्त आहे, म्हणून वस्तू पाण्यात बुडेल। प्रश्न 8वा, एका 500 ग्रॅम वस्तुमानाच्या प्लॅस्टिक आवरणाने बंद केलेल्या खोक्याचे आकारमान 350 सेंटीमीटर क्यूब इतके आहे। पाण्याची घनता 1 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब असेल तर खोके पाण्यावर तरंगेल की बुडेल? खोक्याने बाजूस सारलेल्या पाण्याचे वस्तुमान किती असेल? खोक्याची घनता बरोबर वस्तुमान भागिले आकारमान बरोबर 500 भागिले 350, म्हणजेच खोक्याची घनता बरोबर 10/7 म्हणजेच 10/7 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब। वस्तूची घनता बरोबर 1 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब। पाण्याची घनता बरोबर 1 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब। लक्षपूर्वक पहा, अर्थात खोक्याची घनता जास्त असल्याने तो बुडेल। आता खोके स्वतःच्या आकारमाना एवढे पाणी उत्सारेल, म्हणून खोक्याने बाजूला सारलेल्या पाण्याचे वस्तुमान बरोबर खोक्याचे वस्तुमान गुणिले पाण्याची घनता बरोबर 350 सेंटीमीटर क्यूब गुणिले 1 ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब बरोबर 350 ग्रॅम। विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार। तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट अनिता गजलकर या चॅनलवर लवकरच इयत्ता 4थी ते इयत्ता 10वी विषय मराठी, इतिहास, भूगोल, विज्ञान यासोबतच नागरिकशास्त्र या सर्व विषयांचे व्हिडिओ अपलोड करण्यात येणार आहेत। तेव्हा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओना लाईक आणि कमेंट द्या। व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करण्यास व नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका। पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह। तोपर्यंत नमस्कार।